कुलभूषण जाधव यांना वाचवण्यासाठी जे काही करावं लागेल ते करू असं आश्वासन केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी लोकसभेत दिलं. लोकसभेचं कामकाज सुरू झाल्यानंतर काँग्रेसचे ज्येष्ठ खासदार मल्लिकार्जुन खडगे यांनी जाधव यांच्या प्रकरणात सरकारवर हलगर्जीपणाचा आरोप केलाय. तर एमआयएमचे ओबीसी यांनी सरकारनं आपलं सामर्थ्य वापरून कुलभूषण जाधव यांना वाचवावं असं आवाहन केलं. तर तिकडे या प्रकरणी राजकारण न करता जाधव यांना लवकरात लवकर भारतात आणण्याची मागणी शिवसेनेतर्फे करण्यात आली. पाकिस्तान पीपल्स पार्टीचे अध्यक्ष बिलावल अली भुतो यांनी भारतीय नागरिक कुलभूषण जाधव यांना ठोठावलेल्या मृत्यूदंडावर टीका केली. कुलभूषण यांना पाकिस्ताननं नेमकी कुठून अटक केली, कशासाठी केली याबाबत संभ्रमाचं वातावरण असल्याचं बिलावल भुतोनी म्हटले. जर कुलभूषण जाधव रॉचे एजंट असल्याचा पुरावा पाकिस्तान सरकारकडे किंवा सैन्याकडे असता तर या गोष्टीचा त्यांनी जागतिक स्तरावर चांगलाच बोभाटा केला असता. मात्र ज्या गुप्तपणे सरकारनं हे प्रकरण हाताळलंय त्यावरून संशयाला जागा असल्याचं भुतोनी म्हटलंय. देशात दररोज वाया जाणाऱ्या अन्नाविषयी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी चिंता व्यक्त केल्यानंतर अन्न बचतीसाठी सरकार पावलं उचलताना दिसतंय. केंद्रीय अन्न पुरवठा मंत्री रामविलास पासवान यांनी याविषयी मोठ्या हॉटेलमध्ये अन्नाचं प्रमाण ठरवण्यासाठी नियम तयार करण्यात येणार असतील असं म्हटलंय. नव्या नियमानुसार मोठ्या हॉटेल्समध्ये प्रत्येक पदार्थात नेमका किती जिन्नस ग्राहकांना मिळेल हे मेनू कार्डावर लिहावं लागणार आहे. आता सर्व खातेदारांना आपला पीएफ मोबाईलद्वारे काढता येईल. त्यासाठी लवकरच उमंग नावाचं एक ॲप लॉन्च करण्यात येईल असं सरकारनं म्हटलंय. या ॲपद्वारे पीएफ काढण्यासाठी अर्ज करता येणार आहे. हे अर्ज ऑनलाईन पद्धतीनंच मंजूर करण्यात येतील असं कामगार मंत्री बंडारू दत्तात्रय यांनी स्पष्ट केलंय. ऑनलाईन बाजारात ग्राहक मिळवण्यासाठी स्पर्धा आणखी तीव्र होणार आहे. सध्या देशातील सर्वात मोठी ऑनलाईन खरेदी विक्री कंपनी ॲमेझॉनला टक्कर देण्यासाठी फ्लिपकार्टनं ईबे हे ऑनलाईन पोर्टलचा भारतातला बिझनेस विकत घेतला. त्याचप्रमाणे आतापर्यंत फ्लिपकार्टमध्ये झालेली सर्वात मोठी परदेशी गुंतवणुकीची घोषणा करण्यात आली. फ्लिपकार्टमध्ये चीनी कंपनी 2000 कोटी रुपये गुंतवल्याचं कंपनीनं स्पष्ट केलं. अमेरिकेत कॅलिफोर्नियामध्ये एका प्राथमिक शाळेत झालेल्या गोळीबारामध्ये एका शिक्षिकेसह 8 वर्षीय विद्यार्थ्याचा बळी गेलाय. गोळीबार केल्यानंतर हल्लेखोरानं आत्महत्या केली आहे. नंतर त्या तपासणीमध्ये मृत शिक्षिका हल्लेखोराची पत्नी असल्याचं समोर आलंय. आफ्रिकेतल्या नायजेरिया, सोमालिया, दक्षिण सुदान आणि येमेन या 4 देशांमध्ये दुष्काळाची स्थिती अतिचिंताजनक झाल्याचं संयुक्त राष्ट्रसंघाने म्हटलंय. सुमारे 2 कोटी नागरिक उपासमारीच्या उंबरठ्यावर असून त्यांना तातडीनं मदत पोहोचवणं आवश्यक आहे. 2011 साली दुष्काळामुळे 260,000 लोक मृत्युमुखी पडले होते. यंदा त्यापेक्षा भीषण परिस्थिती ओढू शकते असा इशारा देण्यात आलाय. रिओ ऑलिम्पिकमध्ये भारताला पदक जिंकून देणारी महिला कुस्तीपटू साक्षी मलिकनं जागतिक क्रमवारीत 5व्या स्थानावर झेप घेतली. जागतिक कुस्ती महासंघानं नुकतीच ही क्रमवारी जाहीर केली. साक्षीनं 58 किलो वजनी गटात खेळताना सातत्यानं चांगली कामगिरी केली. ऑलिम्पिकमधील तिची कामगिरी नेत्रदीपक अशीच होती. या कामगिरीच्या जोरावर साक्षीनं क्रमवारीत 5व स्थान पटकावलंय. महिलांच्या क्रमवारीत जपानची काओपी इचो 1व्या स्थानावर आहे. करण जोहरच्या पार्टीत रणवीर सिंग आणि दीपिका पदुकोणची चर्चा होती. दीपिका पदुकोण या पार्टीमध्ये ग्लॅमरस लुकमध्ये आली होती, त्यामुळेच तर पार्टीत पूर्णपणे रणवीर दीपिकावर लट्टू होता. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार बऱ्याच विवादामध्ये फसलेल्या पद्मावती या सिनेमामुळे रामलीलानं एकत्र मीडियासमोर येणं बंद केलंय. दोघांचं पर्सनल रिलेशनही खराब झाल्याची चर्चा मध्यंतरी रंगत होती, पण करण जोहरच्या पार्टी हे दोघं लवबर्डला एकत्र बघितलं गेलं. दीपिका पदुकोण आणि कतरिना कैफमध्ये नेहमीच कोल्ड वॉर रंगतो. दोन्ही अभिनेत्री सगळे एकमेकांवर कमेंट करत नसते तरी नेहमीच एकमेकांचे पाय खेचत असतात. नुकतंच दीपिका एका इंटरनॅशनल कॉस्मेटिक ब्रँडची कतरिनला बाजूला सारून ब्रँड अँबॅसेडर झाली आहे, त्यामुळे दीपिकानं कॅटला रिप्लेस केलं अशी चर्चा बी टाऊनमध्ये रंगू लागली. कतरिनेला आता स्वतःची कॉस्मेटिक लाईन लॉन्च करायची आहे, त्यामुळे कतरिनानं स्वतः तो ब्रँड सोडल्याचं स्पष्टीकरण दिलंय. आलिया सिद्धार्थ, करीना सैफ आणि रणवीर दीपिका हे तिघं पॉवर कपल करण जोहरनं मुंबईत ठेवलेल्या शानदार पार्टीत सहभागी झाले होते. करणने ही पार्टी फेमस डिझायनर लॅबोटिनसाठी ठेवली होती. या पार्टीत शाहरुख खान, जॅकलिन फर्नांडिस, श्रद्धा कपूर, मलायका अरोरा, अमृता अरोरा, फराह खान आणि कबीर खानसह अनेक दिग्गज सेलिब्रिटींनी हजेरी लावली होती. करण जोहरच्या सिनेमातून आपल्या बॉलिवूड करिअरला सुरुवात करण्यास सज्ज असलेली श्रीदेवीची मुलगी जान्हवी कपूर देखील या पार्टीला उपस्थित होती. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.